मित्रमैत्रिणींनो, हाय कर. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे. आपल्या सीमा झेंडे ब्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आम्ही निघालो होतो. सानवीची आज ग्रीन बेल्टची एक्झाम होती. त्या एक्झामला घरापासून जवळच एक स्कूल आहे, तिथे त्यांची एक्झाम होती. तर त्याच्यामुळे मी देखील सोबत गेले होते. आणि त्याच्या अगोदर सानवीला सकाळी सकाळी मस्तपैकी सॅन्टाने गिफ्ट दिलेलं आहे. दर क्रिसमसला सॅन्टा तिला येऊन गिफ्ट देऊन जातो. लहानपणापासून दर क्रिसमसला मी म्हणजे सॅन्टा तिला काही ना काहीतरी गिफ्ट ठेवत असतो, सरप्राईज गिफ्ट. तर यावेळेला काय झालं, आम्हाला 25 डिसेंबरला म्हणजे क्रिसमसच्या दिवशी थोडं बाहेर जायचा प्लॅन आहे. त्याच्यामुळे आम्ही अगोदरच आज सेलिब्रेशन केलं त्याचं. सानवीने रात्री झोपताना सॉक्स वगैरे लावला होता खिडकीत दरवर्षीप्रमाणे. आणि तिला छान असं गिफ्ट जे तिने विश केलं होतं ते तिला मिळालेलं आहे. तर त्याची छोटीशी व्हिडिओ इथून तुम्ही बघू शकाल. आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेलेला आहे. म्हणजे सानवीला तर खूप छान गेला आहे. मस्त तिला सॅन्टाने गिफ्ट दिलं, त्याच्यानंतर तिला ग्रीन बेल्ट मिळाला. त्याच्यानंतर माझ्या भावाने आज छान अशी गो ग्रीन एक बाईक घेतलेली आहे. म्हणजे लाईटवर चार्ज होणारी एक छान अशी नवीन आज बाईक आलेली आहे. आणि अशा बऱ्याचशा नातेवाईकांमध्ये पण आज काही अशा गुड न्यूज ऐकायला मिळालेल्या आहेत. त्यामुळे आजचा दिवस खरंच खूप छान आहे. तर म्हटलं चला, जसं बाकीच्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते तशा ह्या देखील छान छान झालेल्या गोष्टी आणि आजचा छान गेलेला दिवस तुमच्याशी शेअर करावा. तर आजचा हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. 400 सबस्क्रायबर आता पूर्ण होत आलेले आहे. आपल्याला 1000 सबस्क्रायबर पाहिजे आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. खूप छान छान व्हिडिओ नेहमी मी टाकत असते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघू, अरे वाव, बघू सर पकड. वाव, अजून काय आहे तिथं? चॉकलेट बिकलेट काय काय ते? वाव, प्लम केक. अरे वा, मेरी क्रिसमस. बघू काय कसलं भारी आहे. तुला फेवरेटच कलर मिळालाय की पिंक. वाव, सानीची मज्जा आहे. डिड यू लाईक इट? छोटा पडला पण नो प्रॉब्लेम. छोटा काय सानवी, केवढा मोठा होता याच्यापेक्षा? एवढंच होतं बाळा, एवढंच आहे. नाही तिथं एवढा होता. मम्मा प्लम केक नाहीये. मग काय? साधा केक आहे. नाही नाही, प्लमच आहे तो, त्यालाच प्लम बोलतात. हाय सानवी, कुठे चालली तू? हां हाय, आमच्या सानवीची आज ग्रीन बेल्ट एक्झाम आहे आणि आम्ही चाललोय एक्झामला. आणि हा सानवीचा टेडी. सानवी दाखव मिळालेला. तर आता काही सकाळपासून सोडलेलं नाहीये युनिकॉर्नला, घेऊनच आता एक्झामला पण घेऊनच चालले ना बाळा. म्हणजे मी आत नाही नेला, गाडीतच ठेवला रे. ओके, तर बघूयात आता सानवीला ग्रीन बेल्ट मिळतोय का. प्रिपरेशन तर छान भरपूर केलंय तिने. तर बघूयात आता मिळतोय का ग्रीन बेल्ट. मिळेल ना सानवी? आणि जरा स्नोई. हॅलो स्नोई. हॅलो अँड ऑल द बेस्ट. ॲक्च्युली मागच्या दोन्ही बेल्टच्या एक्झामच्या वेळेला पॅरेंट्सला आत सोडलं होतं, पण ह्या वेळेला सगळ्या पॅरेंट्सला बाहेरच गेटच्या बाहेर थांबवलं होतं आणि आतमध्ये या मुलांच्या टेस्ट घेतल्या गेल्या. त्याच्यामुळे मला त्यातलं आतलं काही शूटिंग करता आलं नाही. आणि ते डायरेक्टली सानवी एक्झाम देऊन बाहेर आली तेव्हाच मला कळालं की तिला बेल्ट मिळाला आहे की नाही ते. बेल्ट कुठे आहे? बेल्ट सर बांधून मिळाला का ग्रीन बेल्ट? काँग्रेस सर. बांधून घे सरांबरोबर फोटो काढायचे. काढ पटकन सरांबरोबर. कशी गेली एक्झाम? अरे सगळ्यांनी काढलेत फोटो. बांधून घे पटकन, बांधून घे. मला साईज पण कळेल त्याची. जरा पकडा, सरांबरोबर फोटो काढायचे तिचा. भान पटकन सरांबरोबर फोटो काढायचे. राहू दे चप्पल, काय नाही प्रॉब्लेम. बरं काढ दे, इथं काढ साईडला. बांध पटकन, बांध सरांबरोबर काढायचं. सगळेजण काढतात पटकन. चलावर. काँग्रेस. अरे अजून एक मागून राऊंड घे ना. नीट नाही बांधला बाळा. सरळ कर.
जर सरळ करून दे तिला. 2 राऊंड मार आणि मग बांध. आद्विकाचा फोन आलता, म्हटली सानवी दीदीसाठी मी सरप्राईज केलंय. अजून एक बांध व्यवस्थित. चल चल. गो सानवी. सानवी तर अशा प्रकारे सानवीला अजून एक बेल्ट मिळालेला आहे फायनली. आणि अशा प्रकारे आज खूप छान छान गोष्टी सानवीच्या बाबतीमध्ये घडल्या. तिला गिफ्ट मिळालं, एक बेल्ट मिळाला आहे. भावानी माझ्या गाडी घेतली आहे. तर ही गाडी तुम्ही बघू शकता. ही गाडी आहे ती लाईटवर चालणारी आहे गाडी. चला तर मित्रमैत्रिणींनो, या छानशा व्हिडिओबरोबरच आज तुमची रजा घेते. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.